अखिल भारतीय वारकरी पंथाचा नाशिक जिल्ह्याचा कार्यक्रम संपूर्ण 15 तालुक्यांचे जे पदाधिकारी नेमले त्यांचं संपूर्ण तो 16 पदं वाटपाचा बोधले आणि अखिल भारतीय वारकरी पंथाचे भारताचे अध्यक्ष त्यांच्या हस्ते होणार आहे. जिल्ह्यातील संपूर्ण सागरानंद महाराज असतील, सोमेश्वर महाराज असतील, असे गुजरातचे महाराज, ही सर्व मंडळी नामवंत साधुसंत मंडळी त्याची उपस्थित राहणार आहे. जिल्ह्यातील सर्व खासदार आमदार पालकमंत्र्यांनासुद्धा आम्ही यावेळेस निमंत्रित केलेले आहे. हेमंत गोडसेंना केलेलं आहे, भारती पवारताईंना केलेलं आहे, सगळ्या आमदारांना पण आम्ही निमंत्रित केलेलं आहे या कार्यक्रमासाठी. या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण वारकरी पंथाने उपस्थित राहावं आणि आमचे जिल्हा अध्यक्ष निवृत्ती महाराज रायते आहेत, सहजिल्हा अध्यक्ष रसाळ महाराज आहे, उपाध्यक्ष निवृत्ती महाराज चव्हाण आहे, या सगळ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. काकडे महाराज आहे, मी स्वतः नाशिक जिल्हा आरोग्य समितीचा जिल्हा अध्यक्ष मी पण आहे. हा कार्यक्रम गणेश श्रीकृष्ण मंदिर शिवाजीनगर सातपूर येथे ठेवलेला आहे. वेळ दुपारची 3:30 आहे. तारीख रविवार दिनांक 14/2/2021 रोजी रविवार या दिवशी आपल्या इथेच हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भोजनाचा सोय, सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. सगळ्या आमदार खासदारांना विनंती आहे, आपण पण उपस्थित राहा. आम्हाला वाटलं होतं त्या दिवशी आमचे विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब येणार होते, आले तर चांगलंच आहे, पण ते येणार आहे असं आम्हाला समजलं. त्यांना पण आम्ही निमंत्रित केलेलं आहे, पण मी हात जोडून विनंती करील सगळ्या वारकरी पंथाला, आपण सगळ्यांनी उपस्थित राहा. जगाच्या कल्याणासाठी, ह्या विश्वाच्या कल्याणासाठी आपण सगळ्यांनी खरं तर सांप्रदायिक असेल, मानभाऊ असेल, याच्या मार्गाने जेव्हा आपण जातो सप्तव्यसनापासून आपली पुढील पिढी ही दूर राहते. चांगलं सत्कर्म करण्यासाठी आपण सगळ्यांनी खरं तर वारकरी पंथ स्वीकारावा, मानभाऊ पंथ स्वीकारावा आणि याच्यात भाग घ्यावा, का जेणेकरून आपल्याला सगळ्यांना त्याच्यातून एक आनंदसुद्धा मिळत असतो. त्या ठिकाणी भजनाचा सुद्धा कार्यक्रम आहे, भोजनाचा कार्यक्रम आहे, सगळ्यांचा सत्कार होणार आहे या मान्यवरांच्या हस्ते. धन्यवाद सगळ्यांना. जय रामकृष्ण हरी. दंडोत प्रणाम.